माझ्या पायाखालची वाळू जर सरकली असती तर एवढे पैसे तुम्ही वाटले असते का? कोणा पायाखालची जमीन सरकते आहे हे स्पष्ट होत आहे ना. चारी बाजूनी आज जनता तुमच्या बरोबर नाही हे तुम्हाला लक्षात आलं. तुम्ही विकत घ्यायला मैदानात उतरलात. तुम्ही जनतेला विकत घेणार. तुम्ही मैदानात लढा ना. कोण सांगतंय आपल्याला? म्हणजे जर आपण काही लोकांसाठी हितासाठी काहीतरी करायला गेलो तर तुम्ही माझं नाव इकडे तिकडे जोडणार. मी अजून आदर तुमचा सोडलेला नाही साहेब. मी आजही तुमचा आदर करतो. पण निवडणूक लढायची ही पद्धत नाही. हा माझा जो विषय आहे ह्याच्यावर बोला. मी काय करतो? चला मी लहानच माणूस आहे साहेब. मी मान्य केलं मी लहान माणूस आहे. तुम्ही असं का करताय? तुम्ही तर मोठी लोक आहात. तुम्ही का अडकताय रोजच्या रोज? कधी व्हॅलिडिटी तुम्ही बोगस देताय उमेदवारांची. मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि आता डायरेक्ट पैसे वाटप करताना तुम्हाला पकडलेलं आहे. साहेब मी लहान माणूस आहे तुमच्या समोर. तुम्ही तर मोठी लोक आहात. तुम्ही नका वागू असे. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणून माझ्यावर टीका करा, माझी काही हरकत नाही. पण हे जर प्रकार थांबले नाही तर साहेब मी पाठलाग करत राहणार. तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करावं. मी काय सांगणार तुम्हाला? तुम्ही एवढ्या मोठ्या पदांवर कामं केलेली आहेत, आजही मोठ्या पदावर आहात. निलेश राणे तुमच्या समोर लहान माणूस आहे. मी माझी निवडणूक लढतोय. ती निवडणूक लढण्यासाठी मला जे समजतं ते मी करायचा प्रयत्न करतोय. ही काय मला ह्याच्यातून वैयक्तिक फायदा काय आहे साहेब? मला काय मिळवायचं ह्याच्यातून? अजून 4 वर्ष माझ्या आमदारकीची शिल्लक आहेत. मलाही कळतं सगळं. मी काय काल परवा राजकारणात आलेलो नाही. पण हे जर प्रकार थांबले नाहीत तर उद्या जिल्ह्याची काय अवस्था होईल ह्याची भीती माझ्या मनामध्ये आहे. म्हणून मला हे सगळं करावं लागतं.